मी आलो आहे एक शेतामध्ये शेततळ आहे आणि त्या शेततळ्यामध्ये या ठिकाणी दिसतो तुम्हाला खाली साप. हा साप भारतातील बिनविषारी साप आहे. याचं नाव मांडूळ आहे. बऱ्याच लोकांचा गैरसमज आहे की हा साप 25 करोड रुपयाला विकतो. तसलं काही नाही मित्रांनो. हा साप कोणत्याही पैशामध्ये विकत नाही, काही नाही आहे. आणि हा लोकांचा गैरसमज दूर करण्यासाठी आम्ही आमची सगळी संघटना सर्पमित्र टीम या ठिकाणी आम्ही प्रयत्न करतो आहे. आपण लगेच आता या ठिकाणी हा साप रेस्क्यू करू आणि याला निसर्गात सोडू. ठीक आहे, चालतो. चला तोंडात कातड कसं निघलं अरे पकडा पाहिजे. चला हा बा तो हात अंदर नाही एकच मोबाईल धर, मी धरतो मोबाईल धरतो. मोबाईल या ना, चला ना. मी पाहतो आता खाली उतरताना पण घ्यायचा. लेकर सोडते ना मला खाली. ज्यावेळेस खाली जाईल संभातुली एकटा उचलीन नाही हो, या तुम्ही इकडे. अरे हिडे काढा मला ती. इकडे आणि तुम्ही नाही पकडा बाबा. फक्त. अरे असं उगा. मी आहे ना. बूट आहे माझ्या पाया खाली. बूट काढ ना. हा बूट काढ नाही तो पण चाल ठेव, कट नको करू. सॉक्स लावून पाय पडन काय मला पाहतोय तसं काय अडचण नाही. चाल ठेव. दोरी पकड, दोरी. पाईपाला थोडं हे करू हा, कारण की आपलं पाईप कामी काय झालं, पाणी भरलेलं पाईप. अरे हालत नाही पलकडे देईन गेला. अरे बाप रे बाप रे बाप. गेला जाऊ शकत नाही ठेव. गेला. एवढं लवकर जाऊ देईन त्याला मी. स्टिक देऊ का, घेऊ का? चांगला घ्या. थांबा ते 2 मिनिटं बोला ना काहीतरी. या ठिकाणी आपण हा साप पायाकडे लागला रेस्क्यू केलेला आहे. आणि हा साप लोकांचा असा गैरसमज आहे की हा साप 25 करोड रुपये विकतो असं तसं. पण हा साप अत्यंत बिनविषारी आहे आणि या सापापासून कोणतीही जीवितहानी होत नाही आहे. पाठीमाग मार लागला आहे. आणि या ठिकाणी या सापाला थोडी जखम पण झालेली आहे. आपण या ठिकाणी हा साप रेस्क्यू केलेला आहे. आता याला थोड्याच वेळामध्ये आपण, काही लोकांचा गैरसमज असा आहे की हा साप 2 तोंडाचा आहे, पण तसं काही नाही मित्रांनो. हा साप एकच तोंडाचा आहे. फक्त 2 तोंडाचा साप असा लोकांचा गैरसमज आहे. चला, ओके, धन्यवाद.